तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव वैभव. 5,000 रुपयांपासून 50,000 बनवण्याचं जे आपण ट्रेडिंग चॅलेंज घेतलं होतं, यामध्ये आपल्याला बॅक टू बॅक 2 दिवस आपल्याला मोठे लॉसेस झाले. तर लॉसेसचं रिझन असं काय नव्हतं की पहिल्या दिवशी जो लॉस झाला फक्त 800 रुपयांचा लॉस हा एस एस दिला होता मी, पण त्या एस एस दिल्यानंतर मी हा छोटा लॉस आहे आणि हा रिकव्हर करायचा लगेच, म्हणून मी 2-3 ते लॉट वाढवून मी ट्रेड घेतला आणि त्यामध्ये मला लॉस झाला चांगला, म्हणजे 50% कॅपिटल आपण तिथंच वाईप आउट केलं. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी कालचा लॉस आज भरून काढायचा, ह्यामुळे आणि थोडा ते फोमो कसा आहे आपल्याला कळतंय, सगळं माझं चुकतंय करतंय, पण त्यावेळेला ती अशी सिच्युएशन असते की कंट्रोलच होत नाही, त्यामुळे मला सुद्धा माझं मन राहिलं नाही आणि मी तिथे एंट्री केली आणि तिथेमध्ये सुद्धा लॉस झाला. तर बॅक टू बॅक 2 एस एल हिट झाल्यामुळे आणि माझा लॉस मोठा झाल्यामुळे तर माझं कॅपआउट जे 8,000 पर्यंत ग्रो झालं होतं, 5,000 पासून मी थोडं खाली आलो, 2,500 पर्यंत, 5 पासून 8 केलं, 5 पासून 8 केलं, 8 पासून पुन्हा आणि आपला 80% कॅपिटल वाईप आउट झालेलं आहे. तर चॅलेंजसाठी मी आणि पुन्हा कॅपिटल ऍड करू शकतो, पण ऍड केल्यानंतर आणि माझं कसं आहे आता सायकोलॉजी खराब आहे, माइंडसेट खराब आहे आणि ह्या दोन्हीमुळे माझा लॉस आणि मोठा होऊ शकतो आणि हे सुद्धा मी कॅपिटल वाईप आउट करू शकतो. यासाठी मी या ट्रेडिंगमधून थोडासा हा वीक मी जाऊ देणार, थोडंसं माइंडसेट शांत होऊ देणार. तर आपण ब्रेक नंतर आपण चांगल्या किंवा एका नवीन माइंडसेट नवीन पूर्ण हा सगळा जो आपण लॉस केला हा विसरून पुन्हा येण्याचा नक्की आपण एक कमबॅक नक्कीच करू.